काही महिन्यांपूर्वी डागडुजी केलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणमधील कळवंडे धरणाचा भराव पुन्हा एकदा खचलाय. मे महिन्यात डागडुजी केलेल्या या धरणाची भिंत मागील काही महिन्यात खचली होती, त्यामुळे या ठिकाणी डागडुजी सुरू झाली होती. मात्र मागील दोन दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या दुसऱ्या बाजूचा भराव मोठ्या प्रमाणात वाहून गेलाय. धरणाचा भराव वाहून गेल्यामुळे धोका निर्माण झालाय. या धरणाच्या कामात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप स्थानिक आमदार भास्कर जाधव यांनी विधानसभेत लक्षवेधीच्या माध्यमातून केला होता. चिपळूण तालुक्यातील कृषी संपन्न गाव म्हणून या कळवंडे गावाची ओळख आहे, मात्र ही ओळख केवळ या धरणामुळेच आहे. हे धरण सुस्थितीत नसेल तर इथल्या शेतकऱ्यांवर उपासवारीची वेळ येऊ शकते. आम्ही हे धरण बांधताना स्वतः बघितलेलं आहे. आम्ही त्यावेळेला त्यापासून जे जिथपासून धरण चालू काम झाल्यापासून आज धरणाला कुठलाही धोका नव्हता. आणि आज जर का हे धरण गेल्या 2 महिन्यापासून 3 महिन्यापासून काम चालू होतं, 3 महिन्यापूर्वी काम झालेलं आणि आज पावसामध्ये ते धरण वाहून गेलं. आज मी धरण क्षेत्रापासून 1/2 किलोमीटरवरती राहतो आहे आणि 1/2 किलोमीटर राहत असतानासुद्धा नदी पात्राच्या शेजारी आहे मी. आज जर धरण फुटलं तर आमची एवढी मोठी नुकसान आहे की घर तर आहेच, मुलं बाळ आम्ही अगदी ह्याच्यामध्ये राहतोय, भीतीच्या सावटाखाली राहतोय. आणि खरं सांगायचं तर जर का हे धरण फुटलं तर आमची शेती भाती जी काय आहे ते पूर्ण नुकसानीत जाणार आहे आणि आम्ही शेवटी उघड्यावर पडणार आहोत. तर एवढं करून एवढं आमच्यावरती मेहरबानी करा की आम्ही करायचं काय आणि जगायचं कसं याचं आम्हाला पहिल्यांदा उत्तर पाहिजे. हे बघा, आज कळवंडे गावाची खरंच अतिशय या धरणामुळे बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. या कळवंडे या धरणाचा मला वाटतं 1 वर्षापूर्वी हाच काम केलेला होता, तोच काम त्यांनी रिटर्न खोलून काय का पैसा कशा पद्धतीचा आला काय पद्धतीचा आला हे काय आम्हाला माहिती नाही, परंतु ते पैशाचा हा त्यांनी काम केलेलं आहे. तो बघा त्या बाजूला मी तुम्हाला दाखवतोय, त्या बाजूला तो पहिला भाग घसरला होता 1-15 दिवसापूर्वी. त्याचा काम त्याने नुसता तात्पुरता माती टाकून केला तरी सुद्धा तो दाबला आहे, परंतु आज रात्री हा उर्वरित भाग घसरलेला आहे. अजून उर्वरित भाग शिल्लक आहे, तो सुद्धा मला वाटतं काही दिवसांत घसरू शकतो. की आज कळवंडे गावाची एवढी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे की आज बघा ह्या वेळेस सेम मे महिन्याच्या परिस्थिती सुद्धा या धरणामध्ये पाणी नव्हता की ह्या लिकेजचं काम त्याने मे मध्ये चालू केला. मे मध्ये आम्हाला खरोखरची या शेतकऱ्यांना पाण्याची गरज असते. आज सर्वांना चिपळूण तालुक्यामध्ये आज कळवंडे गाव हा कृषी पंढरी गाव म्हणून ओळखला जातो. या कळवंडे गावामध्ये चिबूड काकडी असो, भाजीपाला असो, कलिंगन असो, अशा विविध पिकं या कळवंडे गावामध्ये घेतली जातात. आज कळवंडे गावाची जी कृषी पंढरी आज म्हटली जाते, परंतु या कळवंडे डॅम हा यंदा मे मध्ये भरला नाही आणि आता या डॅमची अशी परिस्थिती झाली की आता या डॅममध्ये सुद्धा पाणी राहणार नाही आहे. परंतु ह्या डॅमची जर अशी अवस्था झाली तर आमचा हा संपूर्ण कळवंडे गावातला नाही तर तसे एक कोंड्यापासून कोंडे पाचड शिरळ हा संपूर्ण गाव पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहील तो राहील. परंतु त्यांच्यापासून या पाण्यापासून जे शेतीचा मार्ग आहे ते शेतीपासून सुद्धा हे लोक वंचित राहणार आहेत. आज कळवंडे गावाचीच नाही तर पंचक्रोशीतल्या लोकांचे ह्या पाण्यामुळे हाल होणार आहेत. की ह्या गोष्टीची सरकारने दखल घ्यावी, नाहीतर जमत नसेल तर आमच्या या कळवंडेच्या शेतकऱ्याच्या खात्यात 5 लाख रुपये टाका. निदान जी शेती करण्याची शेतकऱ्यांना जमणार नाहीच आहे, कळवंडे धरणात पाणी राहणार नाही, परंतु त्या पैशाच्या तुटपुडी मजुरी का देतील काय पैसे, त्या पैशाच्या आधारे माझा शेतकरी जगल. परिस्थिती अशी आहे की धरणाची परिस्थिती सुमारे 15 दिवसापूर्वी जी झाली होती ती दुरुस्त केली, परत आताच्या पावसात रात्रीच्या पावसामध्ये तीच परिस्थिती झाली, पहिल्यापेक्षा अति बिकट परिस्थिती झाली. म्हणजे धरणाचं पाणी आता आटवायला सुरुवात केली आहे, नाही तर धरणाची परिस्थिती इतकी बिकट होणार आहे की खालच्या आमच्या वस्तीला फार धोका निर्माण झाला आहे. त्या वस्तीसुद्धा हलवण्याची गरज आहे. अशी तहसीलदार साहेब वगैरे येऊन गेले, त्यांचे जेही मोठे वरचे वरिष्ठ अधिकारीसुद्धा येऊन गेले, ते काहीही सांगत नाहीत ह्याच्याबद्दल, ठाम असं काही सांगत नाही. शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे, म्हणून आम्ही सगळेजण इकडे पाहायला आलो आहे. We'll be right back.